हैसर पण ऑफ रोडिंगच जातली. हैदर एकदमच बेकार रस्ता. दिव्या ताई, दिव्या ताई. तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिलं तर तुमचा दिवस एकदम सुखाचं समृद्धीचं आणि भरभराटीने जाऊन दे. तर मंडळी आत्ता कामावर नाही येले जस्ट, आणि वाजलेले असत करेक्ट 6:12 झालेले आहेत, 6:15 जाई दिलेले आहेत. तर आज म्हटलं बऱ्याच दिवसांनी आज जरा गाडीवर फिरा नेऊया. सो असेच जातो मामाच्या त्या साईडीक, थोडे फिरूया पण आणि येऊया पण. आईच्या मामाकडे काहीतरी आईचं काम असा. सो बाबू येता आणि मी दोघजण जातो. सो जाऊया पटपट, कारण आता पण पावसाचं वातावरण केलं ना पडतलो. आणि पप्पा सध्या पावसामुळे घराचकडे असत, जसं की तुमका माहीत असताना कालच्या ब्लॉगमध्ये पण बोललेले. तर पप्पा गेलेत भाड्याक आता, म्हणजे 5:30च्या नंतरच होता. मी पण जाऊ शकला असते पण पप्पांका फोन केला, त्यांना अर्जंट होता, मग पप्पाच गेले. सो लेट्स गो. बाबूची तयारी झाली असतली, वरच्या घराकडे जाऊया आणि निघूया पाऊस येऊच्या अगोदर. पावसान मंडई असं वातावरण केलं ना कधी पण पडाक शकता, लवकर गेलाच बरा. आणि बावडे पण आमचे भरपूर पाणी येईल असताना. मी बरेच दिवस बोलवते मागच्या टाइम की विहिरीचं पाणी एकदम हाताक लागतं म्हणून. तर आता तर टाइम नाही, उद्या तुमका दाखवेन नक्की. सो लेट्स गो. आता जाऊया पटपट आणि येऊया. मंडळी फायनली निघालो, पण परिस्थिती थोडी बेकार झाली आहे, कारण रस्तो पण बेकार आहे आणि पाऊस पण इल्लेला होता. छत्री घेतलंय बाबू, गाडी झालं तर कोट घेतलं ना, पण पाऊस लेन्सवर सगळं बसता एकदम जोरात, त्याच्यामुळे इकडचा रस्तो काय नीट अजून जाऊक नाही. सो पहिली गोष्ट तर आपलं काम करूया, जाऊया. आणि येता येता म्हणजे आज पाऊस भरपूर पडा होतो ना, तसं बारकेसा पूल गावता, ते पाणी किती आता बघूया. छत्री एका हातात धरून वारं उडता. टू व्हीलरवर फिराक बरा वाटतं पावसाच्या दिवसात, पण छत्री हँडल करूक जमणार नाही. म्हणजे रेनकोट होय गेलो, नशीब छत्री बंद करते. यस, छत्री तर बंद केलो. म्हणजे यासाठी डोंगर पूर्ण मस्त हिरव्या गार वाटतं बघा एकदम. फायनली मंडळी आईच्या मामाकडेचं काम होतं, तर काम आमचा झालेला असा. आणि आम्ही आता रिटर्न चाललो आणि परत पाऊस पडाक स्टार्ट झालेलो होता. आता छत्री उघडूशीच लागतली, तर गडबडीत बाहेर पडलो, कारण आमका बघूक जाऊचा पाणी इला आता. सो लेट्स गो. आता छत्री उघडायच्या पर्याय नाही, पाऊस तर जोरदारच चालू झाला आता. ठीक आहे, बाबू पण दिसतो आणि मी पण. लेट्स गो, जाऊया पटपट. चला, इतकं नाही पडणार ना, परत कमी झाला. कमी होता जास्त होता, कमी होता जास्त होता. लेट्स गो. आता पाणी येतं तसं झालं डायरेक्ट. थोडक्यात मोरी असा मग दाखवतो. नाही हैसर पण ऑफ रोडिंगच जातली. हैदर एकदमच बेकार रस्ता. पाणी बघूचा असला तर जाऊचाच लागताला अशाच रस्त्यात, गेलो नाही तर दिसत नाही. पूर्णच रस्तो खराब आहे खालीपर्यंत, कारण मी असं भाड्याक भरपूर वेळा येऊन गेलो असे या साईडी. सिंगल सीट गाडी चालव बरा ना. ऑफरोडिंगचा एक्सपिरियन्स घेऊ म्हणजे एक नंबर असा. मोठं ब्लॉगिंग करून मस्त असतो. फायनली म्हणजे पोहोचतच गेलो आणि पाणी तुम्ही बघू शकता कोटच असा. बस असं बसणाऱ्यांना मस्त सुविधा केली आहे मंडई, बघू शकताय. आणि पाऊस पडता त्याच्यावर आहे ना असता ना, कोणतरी गरवता म्हणजे इथे. तुला माहित आहे आपल्या किती खोल यायच्या खाली. हा पुढे जाऊ नको, म्हणजे भरपूर खोल आहे खाली एकदम. मी उन्हाळ्याच्या दिवसात पण हैसर इल्लंय आणि दाखवलेलं आहे की
एकदम सुकान गेलेला सगळा. आणि जेव्हा मासे चढतात तेव्हा इतकी गर्दी असताना हयसर एकदम प्रमाणाच्या बाहेरच. एकदा आम्ही इल्लो ना, गेल्या वर्षी इल्लो, ब्लॉग इल्लेलो असा ऑलरेडी. पाण्याकडे मस्करी नको. आणि दुसरी गोष्ट मंडळी, तुम्ही जर पाण्यातले असे व्हिडिओ वगैरे बनवत असाल उतराण आतमध्ये पाण्यात, तर मुळीच बनवू नको, कारण तुमच्या मॉनिटायझेशनवर फरक पडक शकता. तर मागच्या टायमाक मी मंदिरात तुमका माहीत आहे पाण्यात गेलेलं आहे, तर त्या कम्युनिटी गाईडलाईन्सच्या अगेन्स्ट होतो तो व्हिडिओ. तर माझं मॉनिटायझेशन एकदम बंद झालेलं असं त्या व्हिडिओमुळे, तर म्हणजे अर्निंग काही होणार नाही फेसबुकवरती. सो बघूया आता कधी नीट होता काय होता. तर एक चांगली गोष्ट आहे की मला कळला तसं झाल्यामुळे. तर बाकी कोणासोबत होऊ नको म्हणून सांगते. तर असं काय करीत असतात तर करू नको, रूल्स वगैरे वाचा. मी पण माझ्याकडनं थोडी गडबड झाली चुकी, तर चुकीतनंच शिकता काहीतरी माणूस. तर आता मला कळला. सो त्याच्यामुळे पाण्याकडे जास्त जाऊची आता ह्या करायचं नाही. आतमध्ये जाऊन मी जर आतमध्ये गेले पाणी तर योग्य नाही होता. आणि आपला कोणतरी बघतात, तुम्ही आमका बघताय तर तुमका दाखवून आपण योग्यच दाखवचा. लहान मुलं पण बघतात, एक्साईड होऊ शकतात, पाण्याकडे जाऊ शकतात. ह्यो करता तर मी पण करून बघते, तर तसा मुळीच करू नको. सो परत पाऊस जोरदार पडाक चालू झालेला असा. मासे खरे उडी मारतात वाटतं बाबू थैसर, असं वाटलं. मंडई आम्ही जसं बघितलं तसा चांगल्या वेने या, पाणी वगैरे बघताय, पाण्यात जाऊ नको. मी पण मागच्या टायमाक चुकी केले खरं तर, जाता कामा नाही असता. तर आतापासून एकदम सावध. तरी लव मस्त बघूच्या गोष्टी असत. पावसाळ्याची मजा घ्या मस्त, पण सावध गिरीन घ्या एकदम. बोटिंग बिटिंग आपला असतं तर बरा होता ना. पाणी किती एकदम खोल आहे मंडई सर खाली. खरंच बघूक मिळतं ह्या आधी मोठी गोष्ट, खूप चांगला. थोडं जर पाणी चाललेलं असतं त्या साईडीक जाणाऱ्यांचं रस्ता बंद. तर स्वप्नील दादा रिक्षा तुम्हाला माहिती असेल स्वप्नील दादाच्या, तर या साईड त्यांचं घर असं वरच्या साईडिक. त्यांच्यामुळे मी या साईडिक बरेच वेळा भाडं गेलं आहे. सो लेट्स गो. आता आपण घरात जाऊया पाऊस पडायच्या अगोदर, कारण त्या साईडिक तुम्ही बघू शकता पूर्ण काळोख झाला पावसान. आणि हळूहळू पडता आपण थेंब थेंब. ते बघा घड्यावर दिसत असतं. आणि 6:38 झालेत, आपला टायमर गेलेला बरा. चला तर कसा वाटला पाणी बघू गेलो होता कमेंट करून नक्की सांगा. फायनली मंडळी आम्ही निघालो आणि आता काही एक स्टॉप घेऊचो नाही. आता डायरेक्ट घराकडे जाऊचा आणि घराकडे जाऊन मस्त की चाय प्यायची आणि आई काय बघलं होतं सांगायचा. जाऊया पटपट, जोरदार आता पाऊस चालू जातो. बाबून पण रेनकोट घातले, येताना घालून नाही होतो. तर लेट्स गो. म्हणा होतो थांबाचा लागायचा नाही, पण स्टॉप घेऊचोच लागलो. करेक्ट कॉलेजच्या समोर. तुम्ही हा कॉलेज बघताय ना, विसरत मी कामा घेते लायब्ररीमध्ये. त्या बघा करेक्ट समोरच असो. बाबून रेनकोटची पॅन्ट घालूक नाही होती, त्याच्यामुळे थांबलो. जाऊया, कमी जाण्यातलं चिन्ह दिसणार नाही. घर घाटूया. फायनली मंडई घराकडे पोहोचलो. छत्री सुकतच ठेव, छत्री सुकतच ठेवूया हे सरच. आई पाणी बघून इलो पावशेत. पुलाच्या कटोकट दोन आहे साईटिक. मोरी येते काय खाली गेलं कधी तडे? कधी किती सालात गेलंस? औषधात गेलो तामणेकरांकडे ना. तेच म्हणजे स्वप्नील जरा सुद्धा काम नाही करत, तर त्या साईड थेच काहीतरी घर असतं ना. ताच औषध आणून जातो ताच वाटतं त्यांचं घर. एकच घर हा? 2 घरात पण मग ताच त्यांचं घर असत कदाचित. असं कारण तेव्हा आम्ही एकदा गेलो तेव्हा सांगितलं रिक्षा घेतली नाही त्यांच्याशी काय आणलंय. आता चाय पिऊची खरी हौस झाली काय तरी आणूच काय रे. माझ्या पोटात दुखत बरं. मी आता डॉक्टरकडे माझी जाऊन येतलंय. खज डॉक्टरकडे डॉक्टरकडे चाय देऊ. डॉक्टर तर करत नाही. दिव्या ताई, दिव्या ताई डॉक्टर येतात औषध पप्पा औषध घेऊन येतात. आता पप्पा घेऊन गेले का बाबू? बाबू डॉक्टर बोलले नाही कमी झालं तर ऍडमिट करूच लागतं. पोटात काय म्हणतो स्टोनचं परत चालू झालं. कशामुळे झाला? नवीन नवीन बनवतो आणि खातो आम्ही मंडई, पण त्याचा साईड इफेक्ट आमच्यावर काय जाणार नाही. साईड इफेक्ट विचारत जाता. ते डॉक्टर बोलले चटणी तिखट खाल्यामुळे तुका एक दिवस काढू गया तुका पर्याय नाही. ते आता गोळी आजच सांगले नाही, लगेच आणून घे म्हणते पप्पा. आता आणतो माका झाली पोहे खायची इच्छा.
अनुभव होते येताना हा अनुभव होते ना माहिती कोणा पप्पांना सांग थोडेसे होते त्याच्या होते ना बायकोच माझ्या पुरते नाही जाऊचे आणून सांग म्हणजे बघ या पप्पांना फोन लागता काय पोहे खाऊची माझी इच्छाच झाली आहे कांदे पोहे आणि पाऊस पण पोहे येताना आणायचे ना बाबाकडे अंदाज नाही ना मी तुका सकाळी का बोलले ते काय मला सांगलं आणूच आणि सांगून सांगितलेलं म्हणजे पण आई विसरली पोटात दुखतं पप्पांका फोन लाव मी कामाक जाताना ते बरी होतं मला कसं कळतं तुझ्या पोटात दुखतं काय नाही नंतर दुखायला लागलं नंतर दुखायला लागला ना वाढले किती बरंच टाइम झालं बघे 7 वाजता नाही लागलं नशिबा विनरच असतं तू खायचं फोन लावतं BSNL लावतोय BSNL ला म्हणजे चाय इली आपली तेव्हा चाय पिऊक मग या पोह्यांचा काय होता आता मंडई फायनली आपली चाय पिऊन झाली आणि दिव्यान मनार घेतल्यान दिव्या आणि बाबू जातात पाऊस जरा कमी झाला दुकानावर आणि पोहे आणूक जातात तर पोहे आणल्यानंतर कोण बनवून देताला ती या काय आई दिव्या दिव्या घेतातच खय बनवक चावी खायला आई करतली तर आता काय करायचं माहिती म्हणजे हे असे जातले आणि असे येतले आपण फक्त वाट बघूची आता पोहे रेडी होची पोहे झाले का लगेच आपण खाऊक बसायचा पप्पाची गाडी नेता बाबू आपला पेट्रोल बचत करता मंडई आणि पप्पा असले का आपली गाडी लावतले आणि बाबूची घेऊन जातले पप्पा कामाची गाडी करीत नाही फिरवून मालकाचं पेट्रोल रेनकोट कशा सुखत घातल्यानंतर बघ गाडी आहे या या लवकर जा दिव्या आणि तर जाऊन इली आणि आपले पोहे पण रेडी झालेले असत कसले दिसतात बघा मस्त तुम्ही सकाळी नाश्त्याक 8 वाजता पोहे खायत असतालात तर आमच्याकडे रात्रीचे 8 वाजता 7:59 हे बघा करेक्ट त्या घड्यात 8 वाजलेले असत कसे आले पप्पा हा बरं आणि म्हणजे आज पण कुडात पाणी येईल ना मग पप्पा पप्पा बघून तुम्ही हायवे दिलात लक्ष्मीवाडीत ना कशा आले आई बरेच झाले चल या दिव्या जेवण करता नंतर घरात बसला फेत बसला काय खाव बटाटी घातलं काय हा करा मंडई एकदम जबरदस्त भन्नाक चतुर्थीत करतात तसे आले मस्त आहे ना शेंगदाणा डाळ एकदम मस्त सेवा मंडई गरमागरम चाय बाहेर पाऊस आणि पोहे तर मंडई पोहे पण खाऊन झाले असत आणि इले आज खायच्या घराकडे बऱ्याच दिवसानंतर तर मंडई आता तुमका माहितीच आता चतुर्थी पण जवळ येतात तर घराचं काम आता भरपूर असतं कलर तर असतोच पण साफसफाई तुम्ही बघू शकताय आता भरपूर काम असतं एकदम प्रमाणाच्या बाहेर आमकाच असं नाही सगळ्यांकाच असतं आणि थोड्या दिवसांनी तुमका कळतं काय काय करतलो आणि काय नाही तर आता काय करूचा नाही आता मस्त व्हिडिओ एडिट करायचो व्लॉग अपलो आणि नंतर मस्त झोपायचा सो आय होप तुम्हाला आजचा व्लॉग नक्कीच आवडला असेल तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका थँक्यू सो मच फॉर वॉचिंग बाय